नमस्कार मित्रांनो, VS टेक ट्रेंडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते। तर आज आपण पाहणार आहोत, समजा जर तुम्ही ऑनलाइन ॲप वरून जर कर्ज काढत असाल तर ते कर्ज कशा प्रकारे महागात पडू शकते हे आता आपण बघूया। आजकाल डिजिटल युगात कोणत्याही आर्थिक गरजांसाठी अनेक ॲप्स आणि ऑनलाइन प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत। या ॲप्स वरून कर्ज घेणे सोपे वाटत असले तरी त्याचे काही तोटे आणि महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवणे गरजेचे आहे। योग्य माहिती आणि सावधगिरी न घेतल्यास ॲप वरून घेतलेले कर्ज तुम्हाला मोठ्या अडचणीत आणू शकते। चला अशा प्रकारे कर्ज काढणे महागात का पडू शकते हे आपण समजून घेऊया। तर पहिला आहे उच्च व्याजदर। ॲप वरून कर्ज घेतल्यास बहुतांश वेळा व्याजदर पारंपरिक बँकांच्या तुलनेत खूप जास्त असतो। हे व्याजदर दररोज, आठवड्याला किंवा मासिक स्वरूपात लागू होतो। सुरुवातीला तुम्हाला हे दर लहान वाटू शकतात, परंतु दीर्घकाळासाठी हे व्याज मोठ्या रकमेमध्ये वाढू शकते। उदाहरणार्थ, जर तुम्हाला 10,000चे कर्ज 30% वार्षिक व्याजदरावर जर तुम्ही घेतले तर 1 वर्षाच्या शेवटी तुम्हाला व्याज स्वरूपात 3,000 रुपये अधिक द्यावे लागतील। याशिवाय काही ॲप दरमहा अतिरिक्त शुल्क किंवा दंड आकारतात, ज्यामुळे एकूण खर्च असतो तो वाढतो। दुसरा म्हणजे लपलेले शुल्क म्हणजेच हिडन चार्जेस। तर अनेक ॲप्स कर्ज देताना विविध प्रकारची शुल्क आकारत असतात, जसे की प्रोसेसिंग फी, कर्ज मंजूर करताना घेतले जाणारे शुल्क। नंतर आहे लेट पेमेंट चार्ज म्हणजे हप्ते वेळेवर न भरल्यास दंड। तिसरा आहे फोरक्लोजर चार्ज म्हणजे कर्ज आधी फेडले तरी दंड। ही शुल्क कधी कधी लपवलेली असतात आणि कर्ज घेतल्यानंतर त्याचा मात्र आपल्याला फटका बसतो। त्यामुळे कर्ज घेण्यापूर्वी अटी आणि नियम काळजीपूर्वक वाचणे गरजेचे आहे। तर आता आपण तिसरा मुद्दा बघूया, म्हणजे वैयक्तिक माहितीची गोपनीयता। म्हणजेच आता याचा आपण सविस्तर माहिती बघूया। म्हणजे ॲप कर्ज देण्यासाठी तुमची वैयक्तिक माहिती मागतात, जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खाते तपशील आणि फोन बुक मधील संपर्क। काही फसवे ॲपही आपली माहिती चुकीच्या पद्धतीने वापरतात। आता पहिला आहे डेटा विक्री। तर यामध्ये काय, तर तुमची माहिती तृतीय पक्षाला विकली जाऊ शकते। दुसरा आहे मानसिक त्रास, हाही होऊ शकतो। हप्ते भरले नाही तर कर्जदाराच्या संपर्कांना फोन करून त्रास दिला जाऊ शकतो। तर चौथा मुद्दा लक्षात घ्यायचा म्हणजे कमी नियमन। म्हणजे याचा अर्थ काय, तर पारंपरिक बँका आणि वित्तीय संस्थांवर रिझर्व्ह बँकेचे म्हणजे RBIचे नियमन असते, मात्र अनेक डिजिटल कर्ज ॲप्सवर नियंत्रण नसते। त्यामुळे अशा ॲप्सवर विश्वास ठेवणे कठीण जाऊ शकते। फसवेगिरी किंवा गैरवर्तन झाल्यास ॲप्स विरुद्ध तक्रार करण्यासाठी कोणताही कायदेशीर आधार नसतो। आता पाचवा मुद्दा बघूया, कर्जाचा सापळा म्हणजे डेट ट्रॅप। तर ॲप वरून सहज उपलब्ध असलेल्या कर्जामुळे लोक आवश्यकतेपेक्षा जास्त कर्ज घेतात। हप्ते वेळेवर भरता आले नाही तर व्याजाचे ओझे वाढत जाते आणि कर्जदाराला सतत नव्या कर्जासाठी अर्ज करावा लागतो। यामुळे कर्जाच्या सापळ्यात अडकण्याची फार मोठी शक्यता असते। आता सहावा मुद्दा म्हणजे फसवे ॲप्सचा धोका। गेल्या काही वर्षात फसवे ॲप्स कर्ज प्रमाण याचे वाढले आहे। हे ॲप्स सुरुवातीला आकर्षक ऑफर देतात, परंतु नंतर वापरकर्त्यांना फसवतात। अनेक वेळा अशी ॲप्स थेट कर्जदाराच्या बँक खात्यावर हक्क सांगण्याचा सुद्धा प्रयत्न करतात। तर फसवे ॲप ओळखण्यासाठी काही उपाय आहेत, ते म्हणजे पहिलं म्हणजे अधिकृत वेबसाईट किंवा प्ले स्टोअरवरील रेटिंग तपासा। दुसरं म्हणजे ॲपची परमिशन तपासा। तिसरं म्हणजे कधीही आगाऊ पैसे भरू नका। आता सातवा मुद्दा पाहूया, कायदेशीर परिणाम। जर आपण कर्ज वेळेत फेडले नाही तर क्रेडिट स्कोअर खराब होतो, याचा पुढील कर्ज किंवा आर्थिक व्यवहारांवर परिणाम होतो। याशिवाय काही ॲप्स चुकीचे कर्ज परतफेडीचे दावे करून ग्राहकांवर कायदेशीर कारवाई करण्याची चेतावणी देतात। तर आता आपण पुढे बघूया, कर्ज घेताना सावधगिरी कशी बाळगा। तर पहिला आहे अधिकृत प्लॅटफॉर्म वापरा। म्हणजेच काय, फक्त RBIने मान्यता दिलेल्या वित्तीय संस्थांकडूनच कर्ज घ्या। दुसरा आहे अटी व नियम वाचा। म्हणजेच काय, कर्ज घेण्यापूर्वी व्याजदर, दंड आणि शुल्क यांबद्दल सर्व माहिती मिळवा। तिसरा आहे वेळेवर परतफेड करा। हप्ते वेळेत भरण्यासाठी बजेट तयार करा, म्हणजेच वेळेवर परतफेड करा। तर आता चौथा आहे वैयक्तिक माहिती सांभाळा। म्हणजेच वैयक्तिक माहिती सांभाळा म्हणजे काय, तर ॲपला फक्त आवश्यक तेवढीच माहिती द्या। आता पाचवं जे आहे ते फसवे ॲप्स टाळा। म्हणजे संदिग्ध ॲप्स किंवा जाहिरातींवर विश्वास ठेवू नका। आता याचा निष्कर्ष काय, तर ॲपवरून कर्ज घेणे सोयीचे वाटते, परंतु त्यासोबत अनेक धोके किंवा महागडे परिणाम येतात। यामुळे कोणतेही आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी योग्य माहिती मिळवा आणि सावधगिरी बाळगा।
आपला क्रेडिट स्कोअर, आर्थिक स्थैर्य हे दोन्ही टिकवून ठेवण्यासाठी जबाबदारीने कर्ज घ्या. कर्ज घेण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.